मराठी मेरमला जाऊन काय होता, त्या सगळ्या लोकांना नीट झूम करून दाखवा या सगळ्यांचा थोबार. आमच्या मराठी शाळेची मधली सुट्टी झाली आहे आणि पोरा खातात डबे आणलेले. साडी नेसून माझ्या स्वप्नात दिली आणि माका म्हणता कशी माका ओळखलंच की नाही. मी सांगले बाय तुका मी ओळखूक नाही. काय म्हणाल्या तुम्हाला की नाही बाळंत रोग आहे. अगं मला तुम्ही काय लाजताय. ज्या भावी एकदम बेकार केली ना ऍक्टिंग. ठीक वा यार दोन्ही मस्त आहेत. नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत असा स्वीट फॅमिलीच्या नवीन एका व्हिडिओ. तर मंडळी आता मी जात आहे आमच्या नाटकाच्या शो का, आणि आज मी व्हिडिओ नाही बनवणार होतोय कारण माझी एवढी ॲक्टिंग पण भारी नाही आणि माका तेवढा काय जमत पण नाही. त्यामुळे मी म्हणता व्हिडिओ नाही बनवायचो, त्यामुळे कोणच व्हिडिओ बनवत नव्हतो. पण आता सकाळी आता मी निघाल्यानंतर विठ्ठल तो फोन येलो गावातून, मी हे करू का शुभेच्छा देऊसाठी विठ्ठलाचा गावातून फोन येलो. माका म्हणता मी येणार होते पण उद्या 26 जानेवारी असल्यामुळे त्याची परेड आहे, त्यामुळे म्हणता माका योग नाही जमला, नाही तर मी येणार होते. तर चला ठीक आहे म्हणता, नाही योग भेटला तरी तुझ्या व्हिडिओत आम्ही सर्व बघू, आम्ही लय एक्सायटेड आहोत. आई शपथ म्हटलं मी व्हिडिओ नाही बनवत आहे. नाही म्हणता व्हिडिओ बनवत, त्याच्यासाठी मी आता व्हिडिओ तर सुरू केलं आहे. बघू जसा चान्स मिळाला तसं मी शूटिंग करेन आणि तुमच्यापर्यंत माझं नाटक या पोचवचा प्रयत्न करेन. आणि हो माझा मित्र माझ्यासोबत तो पण ॲक्टमध्ये तर चला बघा तुम्ही आमच्या ॲक्ट. लेट्स गो. ही लवकर जात आहे, 9 वाजताच आमका पोचूचा आणि कार्यक्रम 11 वाजता, त्यामुळे त्यांना सांगले तुम्ही 10-10:30 पर्यंत यावा म्हणून. तर मंडळी आम्ही फायनली आचार्य अत्रे रंग मंदिर का येऊन पोचलो आणि हा संपूर्ण थिएटर आहे तुम्ही बघू शकता. हा बघा, आणि हे आता सर्व प्रॅक्टिस करतात, म्हणजे खायच्या विंगेसून यायचा जायचा त्या सर्व आपली एंट्री असणार. ओके. आणि हो साहेब ऐका ना. हां त्याच्यानंतर माझं डायलॉग, मग तुझा डायलॉग. लेडीज गँगचे आहे फोटोशूट चालू आहे, तयारी चालू आहे एकदम सुसाटमध्ये. मुरजी मावशी पण रेडी होते आहे इकडे आणि बॉस सेक्रेटरी पण रेडी आहेत एकदम, होय ना? होय सगळे रेडी आहे. गुरुजी पण रेडी. हिरो छोटी गेला बाबा. हाच दादा गतो. तर मंडळी आता वाजले 10:15 आणि आता आम्ही निघतो नाटकासाठी, कारण हे सकाळी लवकर गेले, त्यांची प्रॅक्टिस होती म्हणून. आणि आता आम्ही रिक्षा बुक केली आणि रिक्षाने जातोय. चला तर मग जाऊया. लेट्स गो. आता वाजले 11 आणि 11चा शो पण अजून स्टार्ट नाही झालं. 11चा टायमिंग आणि आम्ही इलो पण 11 वाजता. तर चला बघूया चालू झालं का नाटक. तुम्ही एक्सायटेड आहे? एक्सायटेड आहे का तुम्ही दोघं? खूप एक्साइटेड आहे बघायला नाटक पप्पाचं. तर म्हणजे मेकअप तर झालो आता माझं, बाकी वगैरे चालू आहे आणि लय धडधड झाली आहे मनात, कारण माका निवेदन करूचा आणि तो आपण मालवणी. कपिष्ट काकूच्या कृपेने सवतीचा भांडण आमच्या टॉवरात लय गाजला. आता ह्याच्यात आमचो सुद्धा फायदो झालो, म्हणजे आमका सुद्धा आयडिया मिळाली. हो तुमची बायको पण बसली आहे समोर. अरे बापरे, मरू दे यांचा भांडण. हो पण ह्यांच्यासारखा भांडण आमच्या अभिनय क्षेत्रात पण एक गाजता. पिढ्यानपिढ्या चालणारा वाद तो खर्चो तो जाणून घेऊया. चला तर मग पाहूया आपलं पुढील सादरीकरण. निवेदन तर मी केलंय, लय भीती वाटत होती. फर्स्ट टाइमच मी निवेदन केलंय. जाऊ देत एकदाचं म्हणलं काय ठाव होऊन जाऊ देत, आणि बोलून टाकलंय. समोर बघितलंच नाही कोण हत काय आहे, भाभी जी आहे काही बसली हत कोल काय आहे, कायच बघितलेला आहे, लिहिलेला होता तर सरळ वाचलंय आणि लिहिलंय. तर म्हणजे अजून एक आता नाटकाचं आमचा प्रयोग आहे तो बघा तुम्ही. तर थंय काय मी माती खात आहे तर कळा जातो तुमका. बाकीचे हे सर्व चाय वगैरे पितात सर वगैरे. सहर्ष आणि सविनय सादर करतोय ब्लॅक पब्लिसिटी. बी न्यूज सादर करत आहे एक विशेष बातमीपत्र, अर्थात अशी एक सनसनाटी ब्रेकिंग न्यूज. लक्ष्मण नावाच्या पतीला झाला एक आगळा वेगळा साक्षात्कार. घरातली एक पाल त्याची पूर्वजन्माची पत्नी असण्याचं नाव. लक्ष्मणाचं म्हणणं काय आलं? तुम्हाला केव्हा आणि कसं कळलं की ती पाल तुमच्या गेल्या जन्मीची पत्नी आहे? हो बाय, ती पाल गेली 4
4 महिने माझ्या बेडरूम मध्ये असा आणि मगे माका एक दिवस स्वप्न पडला एक काळी अशी अंगान भरलेली सवाशीत बाई हिरवी साडी नेसून माझ्या स्वप्नात दिली आणि माका म्हणता कशी माका ओळखलंच की नाही मी सांगले बाय तुका मी ओळखूक नाही तर माका म्हणता मी तुझी गेला जन्मीची बाय आता पालीच्या जन्मात इलोय अबे, तो तिचा नाव आहे. पण तुमचा विश्वास आहे का अशा गोष्टींवर गो बाय विश्वास तर ठेवतो लागता ना ती बाळ अजिबात घाबरत नाही नुसती माझ्याकडे बघत राहता केव्हा केव्हा तर माका हो डोळं पण मारता तुमच्या पत्नीला म्हणजे आत्ताच्या पत्नीला ते का पटत नाही एका सवती का दुसऱ्या सवतीचा कधी पटणार आहात कमलाबाईंचं म्हणणं ऐकून घेऊया कमलाबाई त्या पालीविषयी तुमचं काय म्हणणं आहे भीती वाटते तर माका लय भीती वाटते माका या घरात राहूच नाही घेऊन बसू दे त्या पालीला माझ्या गोवात तर आता एका पालीमुळे या नवरा बायकोचा संसार उद्ध्वस्त होण्याची वेळ आलेली आहे मधुराकडे ती पाल सध्या कुठे आहे ती जगापासून कुणालाही दिसलेली नाहीये पण कमलाबाईंनी काही घातपात केल्याची शंकाही बोलून दाखवली जात आहे पण तसं झालं तर पुढे काय लक्ष्मणाची शंका खोटी असल्याचं म्हटलंय पण ती खरं असल्यास व सिद्ध झाल्यास हिंदी चित्रपटात एका मोठ्या अभिनेत्याला काळविटाच्या शिकारीसाठी जी शिक्षा दिली गेली होती तीच कमलाबाईंना दिली जाईल असं जनमत आहे पाहूया पुढे काय होतंय ते आम्ही तुम्हाला कळवतच राहू मधुरा कोरडे बी न्यूज जुना परवाच मी लंडनला जास्त होत आहे मुंबई परवाच मी मुंबईला एका मोठ्या लेडी डॉक्टरकडे गेली हा मग माझं पोट बघून काय म्हणाली काय म्हणाल्या तुम्हाला की नाही बाळंत रोग आहे अगं मला तुम्ही काय लाजताय मारुतीच्या पिंडीत शिरला पायी तुंगा इम्पॉसिबल नथिंग इज इम्पॉसिबल सर कोलंबस म्हणालाय कोलंबस असं काहीच नाही म्हणालेलं आहे आणि मुळात हे नेपोलियनने म्हणून ठेवलेलं आहे जाऊ दे ना सर टार्झन म्हणालच आहे नावात काय कोण म्हणाला टार्झन अगं टार्झन कशाला म्हणाल ते हा अगं जंगलात एक चड्डी घालून करणारा माणूस त्याला कुणालाही आका नाही मारायच्या तो कशाला म्हणेल नावात काय आहे हे बघ शेक्सपियर नावाचे फार मोठे लेखक होऊन गेले त्यांनी असं म्हटलं नावात काय आहे तेच म्हणते ना सर नावात काय तुमचं इंग्लिशचं ज्ञान अगाध आहे थँक्यू सर काय थँक्यू काय ओरडतो मी तुम्हाला सर सर प्लीज असं त्रास करून घेऊ नका सर आधीच मागच्या महिन्यात तुमचं अबॉर्शन झालं होतं ना काय झालं माझं अबॉर्शन सर छातीवर काळी येऊन तुमची प्लास्टिक सर्जरी झाली होती ना प्लास्टिक सर्जरी नाही बोलत त्याला अँजिओप्लास्टी असं म्हणतात That is that, sir. नाही दॅट इज दॅट नाहीये हे दोन्ही वेगवेगळे आहे गुरुजी लांब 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 शिकवा ना गुरुजी शिकवा ना ते डोळे पहिले आत घाल खाली पडतील बरं तुला मी काल शुद्ध लेखन लिहून आणायला सांगितलं होतं ते आणलंस हो वाच मंडळी लग्न म्हणजे बंधन नाही तर आयुष्याच्या शेवटच्या टप्प्यापर्यंत मिळणारी साथ आहे किती वादळं आली तरी योग्य जोडीदार कधीच हात सोडत नाही लग्न ही आयुष्यातील एक सुंदर फेज आहे आजकालच्या पिढीसाठी लग्न हीच मोठी समस्या आहे इथे हल्ली कोणाचं ठरत नाही आणि ठरलं तर टिकत नाही यावर सुनीतीने वेगळा तोडगा काढलाय अहो तिला बघायला मुलाकडचे आलेले आणि मग काय झालं चला बघू कांदे पोहे करत बसू नको उगाच आले नाहीत तर वाया जाईल सगळं ते आले की नंतर स्विगी करता येईल आमच्या वेळेस ना असलं काही फॅड नव्हतं मुलगी साडी नेसून छान कांदे पोहे करायची नो स्विगी आणि नो झोमॅटो अगं आई आता काळ बदललाय ओके आणि मी मुलगा बघायला जायला झाले हीच खूप मोठी गोष्ट आहे उपकारच केलेस ना बाई माझ्यावर प्लीज ग्रो अप विथ टाइम मॉम समय के साथ बदलना सीखो हो ग बाई हो हो अरे देवा अगं हे लोक आले की काय सुनी दे वेळेच्या अगोदरच आले अजून काहीच तयारी नाही आपली ही
अगोदर येणारी माणसं मला अजिबात आवडत नाही. अगं तू पण वेळेच्या अगोदरच आली होती 8व्या महिन्यात. एका नाटकात की नाही त्याचा डॉक्टरचा रोल होता. तो ना वेड्यांचा डॉक्टर असतो आणि तो पेशंट बघायला जातो. ते पेशंट त्याला कपाटात बंद करून ठेवतात आणि मग अख्खं नाटक तो अहो दार उघडा ना दार, अहो दार उघडताय ना एवढंच म्हणतोय. हो साहेब ऐका ना. काय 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 अहो थांबा, अजून काय करायचंय का? नाही मगाशी दिसले ना तुम्ही टीव्हीवरती. तोच तो भो झाला ना. आपण ज्या डॉक्टर सावंतांच्या तोंडाला काळा फासलं ते वेगळे डॉक्टर सावंत आणि गर्भाशय काढणारे ते वेगळे. अहो काय केलं ते? ती बातमी टेलिकास्ट झाली आता. हो साहेब ऐका ना, सॉरी बोलून टाकू, माफी मागे सगळे. सॉरी. आणि त्यांच्या तोंडाला विनाकारण काळा बसला त्याचं काय? घुसून टाकूया ना, जसा होता तसा चेहरा करून टाकूया. आहे नाही का? कामाची वाटणी करूया. बरं ठीक आहे चल. सगळं कापड तू धुवायचं, मी घालणार. आली मोठी शाळणी. वाळत घालणार म्हणते हे ना. कधी म्हणणार मग? सकाळचा स्वयंपाक तू कर, मी भांडी घासेल. या सगळ्यांसाठी पुन्हा एकदा जोरदार सर्व भेटूसाठी आता स्टेजवर येले पाहुणे सोयरे नातेवाईक. आमचे नातेवाईक खैरवले ते दिसत नाहीत. भावी जिया शपथ खैरवले. अरे हे बहिले ज्या भावी एकदम बेकार केली ना ऍक्टिंग. ठीक बस नक्की. अरे पहिल्यांदाच आलो ना यार, पहिल्यांदाच आलो ना स्टेजवर. ती भारी केली ना ऍक्टिंग. अरे मी ऐकते का मालवणी भाषेत होता. आता माका ना लय कॉन्फिडन्स येलो असा वाटतं आता माका नाटक देवा असा फाडून टाक डायलॉग मार मीच तो नाट्य सम्राट. पण मगाशी स्टेजवर माझी लय हवा गुल झाली होती. काय चिपळ्या पण आल्या. हा, तुझं बंद झालं. हे त्याला भूक नाही लागली का? अरे मी कायच नाही खाल्लं. नाटक वगैरे संपला, वाजले 2:30 आणि जाम भूक लागली आणि आम्ही आहे मेट्रो मॉल का इलो म्हणजे शॉपिंग पण हा आणि भूक पण लागली. तर आम्ही आहे पहिले खाऊन घेतो, जेवण आणलं तर खातो. हे व्हेज बिर्याणी सांगू ना मग काय हो तुला काय होते पण हे राईस बाउल चांगले आहेत काय बघ मग आपण ते मागू नाही तर घे ना. तर म्हणजे काल नाटक झाला पण नाटक काय आवडला ना त्यामुळे नाटक झाला आणि आज जातो आम्ही पिक्चर बघू का. पिक्चर हा क्रांती ज्योती विद्यालय आणि हो आमका बघूच होतो आणि आज हा 26 जानेवारी त्यामुळे सर्व आम्ही व्हाईट झालो. तुमका पण सर्वांगा प्रजासत्ताक दिनाचे खूप खूप शुभेच्छा. भारत माता की जय. तर चला मंडळी आता आम्ही वेळ नाही काढत, आम्ही जातो. उद्या 27 जानेवारी जियाचो आमच्या बड्डे आहे त्यामुळे शॉपिंग पण पिक्चर पण करणार, शॉपिंग पण करणार आणि हे का काय गिफ्ट घेऊचा किंवा खायचो ड्रेस घालूचा तो पण बघणार. आणि आम्ही आता वाजले 10:15 आणि 11 आमचं पिक्चर आहे. चला आणि एक्सप्रिया मॉलला जातो, गाडी बुक केलेली आहे. चला लेट्स गो गाईज. आम्ही आता एक्सप्रिया मॉल का येऊन पोचलो. वाजले आता 11:15, 15 मिनिटं राहिली आहेत. चला लेट्स गो गाईज. स्मेल मस्त येतं ना, भूक लागली खाण्याला या काय नाही काय. आताच घेतास की काय लोक नाश्ता करून नाही येत वाटतं. आम्ही नाश्ता केला. काय घेतं सँडविच बस. पनीर टिक्का ना, पनीर टिक्काच आहे सँडविच. म्हणजे आम्ही आतमध्ये जातो आता पिक्चर बघू का. फुल जासिम सेम. लास्ट सीट आहे नाही मध्ये G10 मध्ये जाऊचं आपल्या. मंडळी इलो आम्ही वाजले 1 मिनिट 11 का आणि सीट खाली आहेत बहुतेक. माका काय जागा ठेवलं लास्ट सीट. आम्ही आमच्या सीटवर बसलो. थाने भी हो जाएगा 4 आम्ही लागोपाठ आणि सर्व फुल होता म्हणून आमका मिडल का भेटला. मागचे सर्व फुल होते. बल्कि इसका लेकर कौन है मेरी बात मानिए. आनंद आली बहार. आता आमच्या मराठी शाळेची मधली सुट्टी झाली आहे आणि पोरा खातात डबे आणलेले. ह्यांची काय तुमची काय रिसेस ना. and enjoy your favorite eats at your seat. तू
घेणार भरारी हे मराठी शाळेत ना पुढच्या वर्षी दोघवल्यांगा मराठी शाळेत. चला आता मराठी शाळेत चला. तर म्हणजे पिक्चर बघून झालो आमचं आणि आम्ही आता आहे जेव गेलो. वाजलेत आता 2:30. आम्ही जेवतो आणि नंतर मग शॉपिंगला जातो. म्हणजे पिक्चर बघून जेवून आता आमचं झालं आणि आम्ही आता डोंबिवली स्टेशनला जातो. हे थोडीशी शॉपिंग वगैरे करतो याच्या बड्डेसाठी आणि त्याच्यानंतर मग घरी जातो. चला let's go. काय ते हवी घाट टाका चला. हो झूक तात्या पाहिजे बघ भारी भारी. हे मस्त कलर डार्क आहे याचं लाईट आहे पण हे मस्त वाटतं पण लाईट असं. ते बघ हे बघूया बघूया दाखव. मला हे आवडलं. वाव दोन्ही चांगले आहेत तशा. हे सिम्पल आहे सोबर एकदम. तुम्हाला हा आवडला बघूया. आणि ह्याला बघ असं आहे भावे हे वेगळं आहे बघ ना ह्याच्यात वेगळं काटे बिटे बघ टाइम से करायला पाहिजे ना. त्याच्यात काय टाइम नाही कळत. म्हणजे तुम्ही सांगा बघायचा चांगला आता ब्लॅकवाला चांगला काय ह्या पिंकवाला चांगला खायचा तर चांगला आता नक्की सांग. भावी ज्या घड्याळ घेऊ गेलं होतं ते राहुले बाजूक आणि ह्यांच्या. चला आता 3 घड्याळ झाले. मी नाही घेत. वा मस्त वाटतं ते फुला बिला ना. तुला कुठचं आवडलं सांग. हा का हा कुठला आवडला सांग. तुला तो आवडला. वा शाबास. सांग ना दोन्ही आवडले. साईज छोटी